पुढारी न्यूजचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांना महाराष्ट्र टीव्हीचे एक्सलन्स पुरस्कार 2025 या साप्ताहिक विशेष कार्यक्रमामध्ये सन्मानित करण्यात आले। पुढारी न्यूजचा विशेष कार्यक्रम कलाकार या कार्यक्रमाचा गौरव यावेळी मंचावरती करण्यात आला। पुढारीच्या महिला कॅमेरामन कविता गिरी यांना सर्वोत्कृष्ट कॅमेरामन पुरस्कार मिळाला। टीव्हीचे पुरस्कार सोहळ्यांमध्ये पुढारी न्यूजच्या प्रतिनिधींचा झालेला हा सन्मान। पुढारी न्यूजचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांना महाराष्ट्र टीव्हीचे एक्सलन्स पुरस्कार 2025 या साप्ताहिक विशेष कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं। पुढारी न्यूजचा विशेष कार्यक्रम कलाकार या कार्यक्रमाचा गौरव या निमित्तानं मंचावरती करण्यात आला। पुढारीच्या महिला कॅमेरामन कविता गिरी यांना सर्वोत्कृष्ट कॅमेरामन हा पुरस्कार मिळाला। Thank you.